पावसाळी मेळचे एक तायकिळ्याची चटणी करता ताका तायकीळ सपूर शिंदून तुप्पांत भाजूका सोयी मिरसांग चिंचंब जिरे मीठ इतले घाल आता तायकीळ मिरसांग घालता चिंचम घालता मीठ जिरे सोय ओटो घाल भाजूता गिरवणेकनी भारी लायकी चटणी मात्र भाजल्या तर ऑफ करता नीट तर वाटता आता निवला वाटी तसा चटणी रेडी झाली तायकिळ्याची तायकिळे पान्ना चटणी रेडी जाल्या हेल्दी अँड टेस्टी रेसिपी तुम्ही वे ट्राय करेंची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू का प्लीज आमगे चॅनलाक सपोर्ट करच्या का तुमगे लाईक आणि कमेंटाचे अगत्य समका आणि तुमगे फ्रेंड्स आणि फॅमिलीक हे व्हिडिओ शेअर करेंची